नमस्कार मंडळी, मी सुमित दवंडे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आज आपण पावसाळी सरीच्या पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तिथे केले खेळ आणि गमती जमती. पुढचा राऊंड आहे रस्सी खेळ आणि आपल्याकडे दोन टीम आहेत, कोंबडा 11 बकरी 11 आणि आपले 3 राऊंड होणार आहेत. तर आता पहिला राऊंड 2 मुलं 1 मुलगी. पावसाळी सरीसाठी आल्याच्या म्हटल्याच्या नंतर जंगलामध्ये आपल्याला उपलब्ध साहित्य असेल, झाडाझुडपांच्या वेली आणि ही नांगिरीची वेल आहे. ही दिसायला झाड असते पण लगेच तुटून जाते. पण ह्या मुली ती वेल घेऊन आलेत आणि रस्सीखेच करतायत. राज आणि वेदांनी वडाची पारंबी घेऊन आलेत. ही वडाची पारंबी रस्सीपेक्षा देखील मजबूत असते आणि आता आपण त्याच्याने रस्सीखेच खेळणार आहोत. चला तर पहिला राऊंड खूप सुरेखरित्या पार पडत आहे आणि कोंबडा 11 टीम पहिल्या राऊंडमध्ये जिंकलेली आहे. आणि पुढच्या राऊंडमध्ये आता आपण 2 मुली आणि 1 मुलगा असा राऊंड ठेवलेला आहे, जेणेकरून सगळी मुली एकत्र खेळतील आणि या पद्धतीने आपण खेळ खेळत आहोत. हा देखील सामना एकदम तुळशीचा होत आहे आणि हीच धमाल मस्ती ही मुलं कधीच विसरणार नाही. बघा जोश, बघा जोश, बघा आपल्या टीमसाठी चीअर करत आहे. सेकंड राऊंड आणि सेकंड राऊंडमध्ये बकरी 11ने बाजी मारलेली आहे आणि काय जोश, काय उत्साह आहे बकरी 11 मध्ये, कारण आता सामना टाय झालेला आहे, बरोबरीत झालेला आहे. फायनल राऊंड आहे, याच्यामध्ये जे काही उरलेले आहेत ते सगळेजण आहेत फायनल राऊंडमध्ये. तुळशीचा सामना होणार आहे कारण हा सामना बरोबरीत झालेले आहेत आणि हा फायनल राऊंड. बकरी शिवाय आहेच कोण, बकरी शिवाय आहेच कोण. वैलो साप, वैलो साप. शेवटच्या राऊंडमध्ये कोंबडा 11ने बाजी मारलेली आहे आणि बघा जोश, किती धमाल, किती मस्ती देखील चालू आहे. आणि हीच मजा आपल्या ह्या पावसाळी सरीमध्ये याचा आनंद घेता येतो. हे 2 हातांचा करा, 2 हातांचा. पाला
हा इकडे पकड. हा पकड. स्टार्ट. आता रंगलेला सामना हा लगोरीचा सामना आहे. खरं तर मोबाईलच्या जमान्यामध्ये कोण मैदानी खेळ खेळत नाही आणि ही लगोरीचा खूप जुना असा खेळ आणि खूप दिवसांनी मुलं खेळत असतील. तर प्रत्येक जण मोबाईल मध्ये बिझी असतो. चला कोंबडा आणि बकरीमध्ये हा रंगलेला सामना. अरे तुम्ही कुठे आहात? तिकडे जाणार लगोरी हा असा खेळ आहे, जर 3 वेळा डॉट झाला तर तो खेळाडूची संधी हुकून जातात आणि 3 मध्ये त्याने फोडली तर आपल्याला एक पॉइंट त्याच्यावरती चढवण्याचा चान्स मिळतो. आणि जर मागच्या किपरने जर डायरेक्ट कॅच पकडली तर समोरचा खेळाडू बाद होतो. आता लगोरी पिटलेली आहे. एक पॉइंट चढवण्याची संधी आहे. लगोरी फुटल्यानंतर किपर विरुद्ध टीमच्या खेळाडूचा निशाणा साधत असतो आणि बाकीची टीम फिल्डिंग करत असते. आणि एकदा का चेंडू मागे गेला तर तोपर्यंत आपल्याला लगोरी पुन्हा बनवण्याची संधी असते आणि समोरच्या टीमवरती पॉईंट चढवण्याची ही सर्वात मोठी संधी असते. आता फिल्डरकडून बॉल आलेला आहे आणि आज जर किपरच्या हातामध्ये बॉल भेटून त्याने लगोरीवरती पाय ठेवून विरुद्ध टीमच्या खेळाडूचा निशाणा साधला तर विरुद्ध टीमवरती 1 पॉइंट चढतो. अगं इकडे पण बॉल जाता. इकडे लाडले होतं मग. आता झाले जेवणाची सुट्टी. सगळे मस्त आता छानपैकी जेवायला बसलेत. प्रत्येकाने आपल्या घरून टिफिन घेऊन आलेत. सकाळी खूप पाऊस होता आणि आता दिवसभर एकदम कडाक्याचा ऊन पडलाय. अशा या निसर्गरम्य वातावरणात जेवणाचे 2 घास जास्त जातात. हे निसर्ग संपन्नाने नटलेलं असं आमचं हे दाभोळ गाव आणि समोर दिसणारा हा सह्याद्रीची पर्वतरांगा. वन भोजन. मला पण हात वाटतं. हात दिसतं का हात? Yeah.
आमचं आता मुलींचं गोविंदा पथक पहिल्यांदाच अनोख्या पद्धतीने आपले थर लावत आहेत आणि सलामी देत आहेत. आमच्या मुलींचं गोविंदा पथक आज मुडबाच्या माळावरती सलामी देण्यासाठी सज्ज झाला आहे. दुसरा थर लागला आहे आणि आता तिसरा थर लागतोय का पाहूयात. आणि तिसरी बालगोपिका देखील आता थरावरती चढत आहे आणि दुसरा थर आता उभा राहतोय. तिसरा थर त्यांच्यावरती उभा आहे आणि अनोख्या पद्धतीने पुन्हा एकदा आमच्या बालगोपिकांचा हा पथक आणि तिसऱ्या थराची सलामी मुडबाच्या माळावरती आणि सुंदररित्या तिसरा थर उभा राहून सलामी देखील देण्यात आलेली आहे. आमचं हे बाळगोपिकांचं पथक. आता आलेत आमचे बाळगोपाळ आणि हे देखील 3 थरांची सलामी देणार आहेत मुडबाच्या माळावरती. दुसरा थर आता वरती उभा राहतोय आणि त्याच्यावरती जय हा सलामी देण्यासाठी वर चढणार आहे. एकदम सुंदररित्या शिस्तबद्ध पद्धतीने थर लावत आहेत आमचे बाळगोपाळ आणि तिसरा थर आता उभा राहतोय. खूपच सुंदर अशी टेक्निक आहे सनीची आणि सनीने आता जयला खांद्यावरती घेऊन तिसरा थर देखील उभा राहतोय आणि जय आता देतोय सलामी. आणि हा उत्साह बघा त्याचा सलामी दिल्याच्या नंतरचा काय जोश आहे. आणि पुन्हा एकदा शिस्तबद्ध पद्धतीने थर खाली उतरवत आहेत, कोणालाही इजा न होता. आणि खूपच सुरेख अशा पद्धतीने 3 थरांची सलामी दिलेली आहे. चला मंडळी, आता सगळं खूप मजा मस्ती करून झाली आणि आता सगळे लागलेत परतीच्या प्रवासाला. आता सगळे परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत आणि आमची गुरं देखील आता परतीच्या प्रवासाला लागलेत. ती पुढच्या रस्त्याने खाली उतरतील. किती मस्त गार हवा सुटली वरती. परतीचा प्रवास खूप सारा आनंद घेऊन आता घरी परतत आहेत सगळे. तुम्ही पहिल्यांदा आलात, हे उंडगे काय हे फिरतच असतात. तुम्ही पहिल्यांदा आलात तर तुम्हाला कसा अनुभव आला आणि किती मजा आली? पाऊस तर नव्हताच, पण काय करणार, खूप मजा आली. कशी वाटली वर्षा सर? मग पुढच्या वर्षी यायचं का पुन्हा? कोणीतरी आंघोळी नसेल केली याच्यातला. म्हणूनच पाऊस नाही पडला. चला तर आता निघूयात परत. मस्त हा छोटासा झरा आहे आणि ही पायवाट आहे झऱ्याच्या बाजूने. इथून खूप खाली खोल आहे झरा. झऱ्याचा आवाज एकदम संत गतीने. बंड्या सकाळपासून आपला भेळचा डब्बा घेऊन फिरतोय आणि खाली एक बाजूला खोल दरी आहे आणि ही पायवाट आहे. पायवाट महागात पडली. तेच आता
उतरताना थकवा जाणवणारच. खरं तर या मुलांच्या आयुष्यामध्ये हा एक दिवस खूप अविस्मरणीय असेल. मुंबईसारख्या धकाधकीच्या जीवनात तुम्हाला असा अनुभव कुठेच मिळणार नाही. आणि मला माहिती आहे जी मुलं ही व्हिडिओ बघत असतील त्यांना नक्कीच गावाकडची ओढ लागेल आणि या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये फिरण्याचा अनुभव खूप मजेशीर असतो. कोकणातलं हे स्वर्गसुख तुम्हाला अनुभवायचं असेल तर नक्कीच एकदा जंगल सफर करा.